दोडामार्ग बाजारपेठेतील एका दुकानाला आग लागल्याची घटना शनिवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली। ही आग शॉर्ट सर्किटने लागल्याचे बोलले जात आहे। लगत असलेले 2 गॅसचे सिलेंडर तात्काळ तेथून हलवल्याने मोठा अनर्थ टळला। मात्र दुकान मालकाचा मिक्सर व इतर किरकोळ साहित्य जळून खाक झाले। दोडामार्ग बाजारपेठेतील गोवा रोडवरील एका बेकरी दुकानाला शनिवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास आग लागली। आग लागताच दुकानातील व्यक्तीने आरडाओरडा केली। त्यावेळी दुकानातून धूर बाहेर येऊ लागला। लगेचचे नागरिक व दुकान व्यावसायिकांनी घटनास्थळी धाव घेतली। नगराध्यक्ष चेतन चव्हाण, दोडामार्ग तालुका व्यापारी संघाचे अध्यक्ष सागर शिरसाट, पोलीस, नगरपंचायतीचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले। आगीजवळच असलेले 2 गॅस सिलेंडर तात्काळ तिथून बाहेर हलवण्यात आले। ही आग शॉर्ट सर्किटने लागल्याचे समजताच त्याची माहिती महावितरणच्या कर्मचाऱ्याला देण्यात आली। कर्मचाऱ्यांनी तात्काळ शहरातील विद्युत पुरवठा बंद केला। नगरपंचायतीचा अग्निशामक बंबला पाचारण करण्यात आले। मात्र तत्पूर्वीच आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले। या आगीत दुकान मालकाचा एक मिक्सर, भांडी व इतर किरकोळ साहित्य जळून खाक झाले। काही वेळाने मुख्याधिकारी संकेत गायकवाड हे देखील घटनास्थळी भेट देत पाहणी केली।